नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या भागामध्ये पाहणार आहोत सोयाबीन पिकाच्या टॉप व्हरायटी आहे. अशा व्हरायटी आहे त्या तुम्हाला लावली, तुम्ही पेरणी केली तर तुम्हाला त्या ठिकाणी हमखास चांगल्या प्रकारे उत्पादन मिळणार आहे. मित्रांनो, आपली सर्वात महत्त्वाची पहिली व्हरायटी आहे ती म्हणजे GS 335. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे ही 1994 मध्ये त्या ठिकाणी जबलपूर कृषी विद्यापीठाने विकसित करण्यात आलेली आहे. आणि ह्या पिकाचा जर कालावधी पाहिला तर 95 ते 98 दिवसाचा ह्या पिकाचा कालावधी आहे. आणि एकरी उत्पादन पाहिलं तर 10 ते 12 क्विंटल पर एकर अशा पद्धतीने हिचं ऍव्हरेज येतं. हिचं वैशिष्ट्य पाहायला गेलं तर मरोगासाठी ही सहनशील आहे आणि भारतामध्ये सर्वात जास्त पेरली जाणारी व्हेरायटी म्हणजे GS 335. हिच्यानंतर समोरची व्हेरायटी आहे GS 93.05. शेतकरी मित्रांनो, ही व्हेरायटी 2003 मध्ये त्या विकसित करण्यात आलेली आहे. ही 90 ते 95 दिवसामध्ये पूर्ण होते आणि 8 ते 10 क्विंटल प्रति एकर अशा पद्धतीने हिचं ऍव्हरेज येतं. आता या व्हेरायटीचं वैशिष्ट्य पाहायला गेलं तर रोग व किडींना सहनशील आहे. आणि ही जे काही GS 335 ज्या विद्यापीठाने प्रसारित केलं त्याच विद्यापीठाने हे सुद्धा प्रसारित केलेलं आहे. आणि ह्या दाण्याची माहिती का, लांब चिरके पानं आहे आणि ह्या व्हेरायटीला 4 दाण्याच्या शेंगाचे प्रमाण 25 ते 30% पर्यंत आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे उत्पन्न देणारी ही चांगली व्हेरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर समोरची व्हेरायटी आहे ती म्हणजे MAUS 612. शेतकरी मित्रांनो, ही जी व्हेरायटी आहे ही आपली जी काय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, त्यांनी 2016 मध्ये ही व्हेरायटी प्रकाशित केली होती. आणि हिचं 93 ते 98 दिवसामध्ये हिचा कालखंड आहे आणि 8 ते 12 क्विंटल प्रति एकर या पद्धतीने हिचं ऍव्हरेज येतं. आणि ही जी व्हेरायटी जी आहे ती वेगवेगळ्या जे काही हवामान विभाग आहे त्याच्यामध्ये तग धरणारी सुद्धा ही व्हेरायटी आहे. आणि याचं एक मेन मुख्य वैशिष्ट्य आहे ते म्हणजे तुम्ही सोयाबीन पेरणी केल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी तुमची सोयाबीन जेव्हा काढायला येतात काढण्यास येते तेव्हा हिच्या शेंगा फुटत नाही. जर समजा 5-10 दिवस पाऊस असेल किंवा जास्त ऊन पडत असेल, तुमच्याकडून सोनं होत नसेल, तर ह्या व्हरायटीया 10 ते 12 दिवस दम मारतात, जेणेकरून तुमचं सोयाबीन फुटण्याचं जे प्रमाण आहे ते खूपच कमी प्रमाणात होतं. ती आहे KDS फुले दुर्वा म्हणजे 992 ही व्हरायटी आहे. ही कसबी डिग्रज जे काही महात्मा कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या अंतर्गत जे काही कसबी डिग्रज संशोधन केंद्र येतं त्या ठिकाणी ही 2020 साली प्रसारित करण्यात आली. 100 ते 105 दिवसाचा कालावधी आहे आणि 8 ते 15 क्विंटल प्रति एकर अशा पद्धतीने चावरेज येतं. याचं वैशिष्ट्य पाहायला गेलं तर तांबरे रोग आहे किंवा ते काही जांभळे वगैरे दाणे आहे त्या जनुजन्य टिपकी आहे या रोगांसाठी ही चांगली सहनशील आहे. आणि दाण्यांचा आकार खूप मोठा आहे आणि ही जी व्हरायटी आहे हिला जास्तीत जास्त ठिकाणी फुटवे वगैरे फांद्या वगैरे जास्त या व्हरायटीला आहे. तर शेतकरी मित्रांनो, समोरची जी व्हरायटी आहे ती आहे KDS 753 म्हणजे आपली जी फुले किमी आहे. ही सुद्धा जे काय महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत जे काही कसबे डिग्रज संशोधन केंद्र आहे त्याच्या अंतर्गत ही 2017 साली प्रसारित करण्यात आली. आणि 95 ते 100 दिवसामध्ये ही जात तयार होते आणि 10 ते 15 क्विंटल प्रति एकरी या सुद्धा व्हरायटीचं बऱ्याच शेतकऱ्यांनी ऍव्हरेज घेतलेलं आहे. आता ही जी व्हरायटी आहे ही तांबेरा रोग असते, पांढरे जे काही जांभळे दाणे आहे, जीवनजन्य टिपके या रोगांना प्रतिकारक्षम आहे आणि ते दाण्यांची साईज आहे ती चांगली बरीच मोठी आहे. शेतकरी मित्रांनो, यांच्यानंतर समोरची व्हरायटी आहे ती म्हणजे KDS 726 फुले संगम व्हरायटी सुद्धा आपण जे काय आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे यांच्या अंतर्गत जे काही कसबी डिग्रज आहे त्या ठिकाणी 2016 साठी ही प्रसारित करण्यात आली. आणि 100 ते 105 दिवसामध्ये येणारी ही व्हरायटी आहे. हिचं सुद्धा 10 ते 15 किंवा 8 ते 15 क्विंटल बऱ्याच शेतकरी मित्रांनी याचं उत्पन्न घेतलेलं आहे. आणि तांबेऱ्या रोगांना हे कमी बळी पडतो आणि खोडमाशी असेल किंवा मुळकुज आहे या रोगाला हा प्रतिकारक्षम आहे. आणि इलगीला सुद्धा खूप प्रकारच्या फळफांद्या किंवा जे काय फुटवे आहे ते खूप चांगले फुटतात. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे काय आठवण सांगितले तुमच्या जमिनीनुसार तुमच्याकडे उपलब्ध पाणी असेल किंवा इतर जे काय भौगोलिक वातावरण आहे त्याच्यानुसार तुम्ही ह्या 8 वाणांपैकी कुठल्या एका सोयाबीन पिकाच्या ठिकाणी तुम्ही लागवड किंवा पेरणी करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.